शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनानिमित्त शिवसेना भारतीय कामगार सेना आणि चित्रपट सेना यांच्या संयुक्त विद्यमानं बाळासाहेब ठाकरे सांस्कृतिक महोत्सव कार्यक्रम येत्या बुधवारी 22 जानेवारी रोजी बालगंधर्व रंगमंदिर पुणे इथं आयोजित करण्यात आलंय. याच पार्श्वभूमीवर भारतीय कामगार सेनेचे सरचिटणीस आणि किमान वेतन सल्लागार मंडळाचे अध्यक्ष रघुनाथ कुचे यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत कोथरूड नाट्य परिषदेचे अध्यक्ष सुनील महाजन तसेच शिवसेना चित्रपट सेनेचे समन्वयक कौस्तुभ कुलकर्णी यांनी MKN मराठीशी बोलताना या कार्यक्रमाबद्दल माहिती दिली आहे. पुण्यामध्ये नाट्य चित्रपट साहित्य या क्षेत्रामध्ये जी मान्यवर मंडळी काम करतात त्यांनाही या ठिकाणी आपण त्या कार्यक्रमामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये विशेष पुरस्कार आपण देणार आहोत. त्यापैकी मनीषाताई साठे आहेत, स्वातीताई दातार आहेत, प्राजक्ता गायकवाड, तेजस बर्वे, घनश्यामजी देशमुख, केदार जिमोरे आणि ज्यांच्या हस्ते हा कार्यक्रम होणार आहे त्या माझे नाट्य संमेलनाचे अध्यक्ष कीर्ती शिलेदार असतील प्रमुख पाहुणे म्हणून. त्याचबरोबर आदेश बांदेकर हेही त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. नमस्कार, मी कौस्तुभ कुलकर्णी, माझ्यासोबत विश्वास जगताप आहेत, भारतीय कामगार सेनेचे सरचिटणीस. 23 जानेवारीला हिंदू हृदय सम्राट शिवसेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा जन्मदिवस असतो. त्यानिमित्तानं 22 तारखेला बालगंधर्व रंगमंदिर पुणे येथे हिंदू हृदय सम्राट शिवसेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. हा महोत्सव दिवसभर असणार आहे आणि या महोत्सवामध्ये अनेक दिवसभर कार्यक्रमाचं सादरीकरण होणार आहे जे पुणेकरांसाठी विनामूल्य असणार आहे. सकाळी उद्घाटनाला माननीय नीलमताई गोरे, कीर्तिताई शिलेदार आणि आदेश बांदेकर उपस्थित असणार आणि अनेक कलावंत उपस्थित असणार आहेत. या महोत्सवानिमित्त काही कलावंतांना ज्यांनी विशेष पुरस्कारांना सन्मानित करण्यात येणार आहे आणि महत्त्वाचं रंगभूषाकार प्रभाकरजी भावे यांना जीवनगौरव पुरस्कारांनी सन्मानित करण्यात येणार आहे. महिलांसाठी लावणी महोत्सव आहे, त्यानंतर एक पात्री कलाकारांचा हास्यजल्लोष कार्यक्रम आहे आणि रात्री गाण्यांचा कार्यक्रम आहे. असा सकाळी 10 पासून ते रात्री 12 वाजेपर्यंत अनेक कार्यक्रम आयोजित केले. तर पुणेकरांना विनंती आहे की त्यांनी या महोत्सवाचा आनंद घ्यावा, उपस्थित राहावं. धन्यवाद. पुरस्काराचं स्वरूप आहे, पुरस्कारचं स्वरूप आहे, त्यांना मानचिन्ह देण्यात येणार आहे, शाल आहे, श्रीफळ आहे आणि म्हणता येईल की त्यांना एक फुलाचं झाड जे आमचं मेन आहे की झाडं लावा, तो आम्ही प्रत्येकाला एक फुलाचं रोपटं पण देणार आहोत. नमस्कार, शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी 22 तारखेला म्हणजे त्याची 23 तारखेला साहेबांचा वाढदिवस असतो, 22 तारखेला पुण्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचा महोत्सवाचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलं आहे. सदर कार्यक्रमाचं उद्घाटन विधान परिषदेच्या उपसभापती या ठिकाणी नीलमताई गोरे, चित्रपट सेनेचे अध्यक्ष आदेशजी बांदेकर आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी पुण्यात बालगंधर्व रंगमंदिर या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होत आहे. कलाक्षेत्रातल्या विविध स्वरूपाचं वेगवेगळ्या स्टेजला काम करणारे जे कलाकार आहेत त्यांचा या ठिकाणी मानसन्मान होणार आहे. काही लोकांना जीवन गौरव पुरस्काराने पुरस्कार देण्यात येणार आहे. या प्रसंगी आपणही ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं मी या ठिकाणी आपल्याला आवाहन